हॅलो नमस्कार टू वन मोर एपिसोड ऑफ सीझन बाय सिद्धार्थ. आमची आजची रेसिपी अजूनपर्यंत दाखवलेल्या सगळ्या रेसिपीजमध्ये सर्वात हेल्दी रेसिपी आहे आणि आजची रेसिपी ग्लुटन फ्री सुद्धा आहे. इट्स अ व्हेरी हेल्दी अँड अ कम्प्लीट मील रेसिपी आणि ती आहे व्हिएतनामीज राईस पेपर रोल्स. व्हिएतनामीज राईस पेपर रोल्स जसं नाव सांगतं कम्स फ्रॉम व्हिएतनाम बिकॉज हे राईस पेपरनी बनतं विच इज मेड ओव्हर देअर. आणि हे हेल्दी अशासाठी आहे कारण हे बनवायला ऑइलचा वापर होत नाही. सो आपले जे राईस पेपर्स आहेत, जे व्हिएतनामीज राईस पेपर्स आहेत, हे अशा प्रकारे आपल्याला मिळतात आणि हे तांदूळ आणि म्हणजे राईस आणि पाणी ह्याच्या एका पेस्टपासून बनतात आणि ते कापडावरती पसरलं जातं ते राईसचं जे मिक्सचर आहे ते, आणि खालनं त्याला स्टीम दिली जाते आणि त्या स्टीमनी ते शिजतात आणि मग त्याला वाळवले जातात. सो हे डिहायड्रेटेड फॉर्ममध्ये आपल्याला स्टोर्समध्ये इझिली मिळतात. राईस पेपरपासून आपण रोल्स बनवणार आहोत आणि ती हेल्दी आणि कम्प्लीट मील अशा करता आहे कारण त्याच्यामध्ये आपण प्रोटीनही घालणार, आपण व्हेजिटेबल्स घालणार म्हणजे फायबरसुद्धा जाणार, थोडंसं स्टार्च असणारच त्याच्यामध्ये. सो कॉम्बिनेशन ऑफ एव्हरीथिंग विल मेक इट अ कम्प्लीट मील. सो बघूया आपण या रेसिपीला काय काय साहित्य घेतलेलं आहे. सो साहित्यामध्ये ऑब्व्हियसली हे राईस पेपर्स आपल्याकडे आहेत आणि ह्याच्याबरोबर आपण घेतले ही राईस वर्मिसेली. ही मी गरम पाण्यामध्ये सोक केलेली पॅकेटच्या इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे ती आपण घेतोय. हे आपलं स्टार्च होणार आहे आणि आपल्याकडे व्हेजिटेबल्स आहेत, आपल्याकडे बीन स्प्राउट्स आहेत, आपण अंड वापरणार आहोत, आपण हे क्रॅब स्टिक्स वापरणार आहोत. सो प्रोटीन सोर्सेस आपले इथे आहेत, फ्रेश हर्ब्स आहेत, आपल्याकडे लेटस लीफ आहे आणि आपला एक डिपिंग सॉस बनवणार आहे ज्याच्यासाठी आपण चिली, सेसमी ऑइल, ब्लॅक पेपर, सोया, पीनट बटर आणि केचप वापरणार. तर आधी आपण ह्याचा डिपिंग सॉस बनवून तो साईडला ठेवूया. डिपिंग सॉस बनवायला ट्रेडिशनली ह्याच्याबरोबर जातं पीनट बटर. सो आपण पीनट बटर घेतलंय द स्मूथ व्हरायटी, नॉट द चंकी व्हरायटी. त्याच्याबरोबर जाणार आहे सोया सॉस, साधारण एक चमचाभर. हा आहे हॉयझन सॉस. हॉयझन सॉस इज यूज ट्रेडिशनली. जर तुम्हाला हॉयझन सॉस मिळाला नाही, खजूर आणि गुळाची जी चटणीसारखी बनवतो, प्रॉबेबली यू कुड यूज दॅट ॲज अ रिप्लेसमेंट. टोमॅटो केचप. श्रीराचा इज अ स्पायसी सॉस फ्रॉम थायलंड. अगेन तुमच्याकडे श्रीराचा नसला तर यू कुड यूज अ रेग्युलर चिली सॉस. थोडंसं सेसमी ऑइल, अगदी थोडंसं मीठ कारण आपल्याकडे सोया आणि हॉयझन आपण घातलेलं आहे, थोडं ब्लॅक पेपर आणि अर्ध्या लिंबाचा रस. आता हे सगळं आपण मिक्स करूया. हे जर घट्ट असलं तर आपल्याला थोडंसं गरम पाणी घालून त्याला पातळ करता येईल. चलो, सो आपण एक ऑमलेट बनवून घेणार आहोत. ह्याच्यासाठी थोडंसं मीठ, ब्लॅक पेपर, चांगलं फेटून घेऊया. आपल्याला एक ऑमलेट ह्याच्यात घालून बनवायचं आहे. सो हे पाहे ऑमलेट आपलं झालेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे काढून घेणार आहे. तर ह्याचे मला 2 रेक्टँगल्स पाहिजेत. सो मी हे जरा साईडनी असं ट्रिम करणार. आणि ह्याला मधून कापतो. आता हे मी या प्लेटवरती काढून ठेवतो आणि हे ट्रिमिंग्सला मी असं लांब लांब कापतो. आता हे आपल्या जी राईस वर्मिसेली होती त्याच्यामध्ये मी थोडंसं सेसमी ऑइल घालणार आहे
थोडंसं मीठ घालणार आहे आणि थोडं पेपर घालणार आहे आणि हे मी मिक्स करून घेतोय. तर आता आपली पूर्ण तयारी झालेली आहे. ऑल वी हॅव टू डू इज स्टार्ट रोलिंग आवर राईस पेपर रोल्स. सो हा डिहायड्रेटेड पेपर आहे. आता आपल्याला ह्याला रिहायड्रेट करायचं. त्याचा अर्थ ह्याच्यावरती आपल्याला मॉइश्चर टाकायचं. मॉइश्चर टाकायला आपण थोड्याशा बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि मी पाण्याचा हात बुडवून ह्याला असं पाणी शिंपडतोय आणि माझ्या ओल्या हाताने मी या पेपरवरती असा हात फिरवतोय. तर या रिहायड्रेटेड रोलवरती आपण आपलं फिलिंग्स टाकून त्याला रोल करूया. जे आपण हे माझ्याकडे इथे एडिबल फ्लावर्स आहेत. एडिबल फ्लावर्स मी असे हे लावतोय. असे फ्लावर्स लावल्यावरती हा जो आपण एग रोल बनवलेला ह्याची वरची बाजू मी अशी उलट करणार आहे. हे मी ह्याच्यावरती ठेवतो. या एग रोलवरती मी आपली राईस वर्मिसेली घालतोय, व्हेजिटेबल्स घालतोय. गाजर आहे, काकडी आहे, कलर्ड कॅप्सिकम्स आहेत, हे सगळे ह्याच्यामध्ये घालतोय. आणि आता आपल्याला हे स्प्रिंग रोल सारखं रोल करायचंय. म्हणजे कसं की हे इथनं घेऊया, हा राईस पेपर खूप चिकटतो कारण त्यात स्टार्च असतो ऑब्विसली. तर असा पार्चमेंट पेपर किंवा टी टॉवेलवरती तुम्ही घेऊन हा रोल करायला इझी पडेल. तर हे रोल करताना खालचा पेपर मी पकडलाय आणि ह्याला मी आता असं रोल करणार आहे आणि हे टाईट करायला प्रयत्न करणार आहे. हे बघा, असा मी हा रोल करणार आहे. आणि हा बघा, या प्रकारे आपला हा पहिला राईस रोल तयार झालेला आहे. दुसऱ्या राईस रोल करताही प्रोसेस तीच असेल. तुम्ही हवं तर एका फ्लॅट प्लेटमध्ये पाणी घेऊन ही जी शीट आहे ही बुडवू शकता पाण्यामध्ये. तोही एक प्रकार आहे, पण लगेच तुम्हाला ती पाण्यातनं काढायला लागेल. ती जराही जास्त राहिली तर ती मॅनेज होत नाही. त्यामुळे आपण जेव्हा हाताने असं पाणी स्प्रेड करतो तेव्हा आपला कंट्रोल त्याच्यावरती राहतो की कधी थांबायचं. आता हे बघा, ही शीट तयार झाली. लिटरली 10 सेकंद लागतात. आता मी थोडीशी रेड चिली आहे, ही रेड चिली इथे ठेवतो. आपल्याकडे हे मिंट लीव्स आहेत, हे मध्ये मध्ये ठेवूया. सो क्रिएटिव्हिटी तुमच्यावर आहे, तुम्ही कसं करायचं आहे. ही आता आपल्याकडे लेटसची पानं आहेत, ही मी ह्याच्यावरती ठेवतो. परत ह्याच्यामध्ये राईसची वर्मिसेली घालूया. आपल्याकडे थोडे बीन स्प्राउट्स आहेत, त्याचे जे साईडचे स्ट्रिप्स कापलेले हे आपण याच्यात घालूया. थोडी बेसिलची पानं आहेत, ही याच्यात लावू शकतो. आणि जसं मगाशी रोल केलं तसंच साईड्सनी आधी आणि मग इथनं आणि ॲज टाईट ॲज यू कॅन. आणि आपला
दुसरा टाईपचा राईस रोल तयार झाला. तिसरा प्रकार तुम्हाला अजून एक दाखवतोय मी. सो इथे माझ्याकडे कोरिअँडर लीव्ज आहेत. हे कोरिअँडर लीव्ज आपण याच्यात ठेवूया. या क्रॅब स्टिक्स आहेत आपल्याकडे. या क्रॅब स्टिक्स याच्यावरती ठेवूया. थोडी वर्मिसेली परत त्याच्यावरती घालूया. व्हेजिटेबल्स घालूया. स्प्रिंग अनियन्स घालूया आणि सेम प्रोसेसने याला रोल करूया. as tight as possible. आणि हा आपला तिसरा प्रकारचा राईस रोल तयार झाला. सो ही एक कंप्लीट रेसिपी which was gluten free, which had protein, starch, fiber. ही आपली आजची रेसिपी तयार झाली. व्हिएतनामीज राईस पेपर रोल. कसं वाटलं तुम्हाला? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी टेस्ट करूनच सांगतोच तुम्हाला. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एन्जॉय. Very nice and very healthy. Please make it at home.